नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 स्वागत आहे। आज आपण बेसन पिठापासून बेसन बर्फी बनवण्याची रेसिपी बघणार आहोत। ही पद्धत एकदम सोप्या पद्धतीची आहे आणि खूप कमी वेळेत हॉटेलपेक्षाही सुंदर आणि खूप स्वादिष्ट अशी बेसन बर्फी आहे। तर आपण बेसन बर्फी करायला सुरुवात करूया। या वड्यांसाठी लागणारे साहित्य: एक छोटी वाटी साखर, एक मोठी वाटी चणा पीठ आणि एक छोटी वाटी साजूक तूप, मिक्स ड्रायफ्रूट कट करून घेतले, एक चमचा विलायची पावडर। आता आपण वडी बनवायला सुरुवात करूया। पॅन गरम करून घेऊन त्यामध्ये छोटी वाटी तूप घेतला आहे ते टाकून घेऊया। आता हे तूप थोडंसं वितळून घेऊन, मी या तुपाला आधीच थोडं वितळून घेतलं होतं। आता चणा पीठ आपण मिक्स करून घेऊया। यासाठी आपल्याला गॅस पूर्णपणे मध्यम आचेवरच ठेवायचा आहे, जोपर्यंत आपलं पीठ पूर्णपणे भाजून होत नाही तोपर्यंत। ह्या पिठाला आपल्याला खूप व्यवस्थित भाजावं लागतं। त्यासाठी 5 ते 7 मिनिटं एकसारखं हलवून या पिठाला सोनेरी रंग येईपर्यंत भाजूनच घ्यायचं। जेवढं आपण या पिठाला छान भाजू तेवढी आपल्या वडीची चव एकदम छान लागते। आता आपलं पीठ बऱ्यापैकी भाजत आले आणि पिठाचा कलरही बदलत चाललाय। जवळजवळ आपले पीठ पूर्णपणे भाजून होत आले। आता पीठ भाजल्यावर आपण अर्धी वाटी खवा यात मिक्स करतोय। हा खवा तुम्हाला आवडत असेल तर वापरू शकता, नाहीतर नाही वापरला तरी चालतो, पण खव्यामुळे या वडीला चव खूप छान येते। आता आपण खवा टाकल्यानंतर लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण आधीच पीठ आणि तूप असल्यामुळे खूप गरम असतं। मग आता गॅस बंद केल्यानंतर खाली पॅन घेऊन आपण व्यवस्थित खवा याच्यात मिक्स करून घ्यायचा आहे, सगळा वितळून घ्यायचा आहे पूर्ण। एकसारखं हलवून आपला खवा पूर्णपणे मिक्स झाला की आपलं बेटर व्यवस्थित तयार होतं वडीचं। आता आपला खवा बऱ्यापैकी पूर्णपणेच मिक्स होऊन झालाय तयार। आता यातच आपण मिक्स ड्रायफ्रूट जे कट करून घेतले होते आधी ते थोडे वापरूया। आधी बाकीचे ड्रायफ्रूट आपण वडी थापते वेळी वापरूया आणि विलायची पावडर टाकून घेऊया। हे मिक्स ड्रायफ्रूट एकत्र करून पॅन एका साईडला ठेवून द्यायचं आहे। अधूनमधून या पॅनला एकसारखं आपलं जे मिश्रण आहे ते खालीवर करून हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून खाली करपलं जायचं नाही। आता आपण पाक बनवायला सुरुवात करू। पाक बनवायच्या वेळी एकदम थोडं पाणी घेतलं मी, अर्ध्या ग्लासाच्याही कमी एकदम, आणि जी छोटी वाटी साखर घेतली होती ती टाकून घेऊया। याला पिठाच्या मिश्रणा एवढं साखर वापरायची नाही, कारण खूप गोड होईल। साखर कमीच घ्यायची यासाठी। आता आपल्याला ह्या मिश्रणाला हा पाक आपण कमीत कमी 5 मिनिटात आपला तयार होतो। एकसारखा चमच्याने हलवून घ्यायचा आहे
आणि जरा एकसारखी तार दिसली की आपला पाक पूर्णपणे तयार होतोय. आपला पाक जवळजवळ तयार होतच आलाय. आता ताटात बघायचंय, थेंब पडला की थोडा आता पूर्णपणे साखर झालेली दिसते. याला थोडासा जास्त पाक तयार झालेला पाहिजे असतो. पाक आता आपला पूर्णपणे तयार झालाय. पाक आपण पिठामध्ये मिक्स करून घेऊ. एकसारखं आपण आता या मिश्रणाला पाकामध्ये एकत्र करून घेतल्यानंतर साईडला ठेवून द्यायचं. आता आपलं हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झालंय. आता एक पसरट आकाराचं भांडं घ्यायचंय. ताट घेऊ शकता, या दुसरं काही तुम्हाला जे प्लेट वगैरे असेल वेगळी तर वापरू शकता. मग त्या ताटाला पसरट भांड्याला पण थोडंसं चमच्याने तूप लावायचं. तूप लावताना लावलं तरी चालते, नाही लावलं तरी चालते. ऑलरेडी आपलं तुपामध्येच वडी असते त्यामुळे ती लवकर निघली जाते. पण एकदम लवकर निघण्यासाठी तूप लावलेलं बरं. आता आपण हे बेटर सगळं याच्यात टाकून घेतलंय. आता व्यवस्थित एकसारखं पसरून घ्यायचं सगळीकडे. शक्यतो चमच्याने या उलथण्याने केलेलंच परवडतं, कारण खूप गरम असतं. एकसारखं मिश्रण व्यवस्थित सगळीकडे पसरून घेतल्यानंतर जे उरलेले आपले ड्रायफ्रूट होते ते टाकून घेऊया. आणि ह्या मिश्रणाला आपण फ्रीजमध्ये 20 मिनिटं ठेवून द्यायचं आहे. जर फ्रीज नसेल वापरायचा तर तुम्ही असं बाहेर 30 मिनिटं ठेवून ते काढून घ्यायचं. मी आता फ्रीजमध्ये ठेवून हे मिश्रण वर काढले आणि गॅसवर एकदम कमी गॅसवर ठेवून एकसारखं थोडंसं वितळून घेतलं. आणि आता आपल्याला हव्या त्या आकारात आपण वड्या कापून घ्यायच्या आहेत. ताटाला आपण गॅसवर गरम केल्यामुळे आपली वडी लवकर निघते म्हणून आपण गरम केले, नाहीतर नाही केलं तरी चालते, अशी वडी निघते. नक्की तुम्ही या पद्धतीने वडी बनवून बघा. वडी बनवून खाऊन बघा. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की पोस्ट करा. आणि हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता आपली वडी पूर्णपणे खाण्यासाठी तयार आहे. सर्व वड्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. व्यवस्थित निघल्या जातात एकदम. धन्यवाद माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.